एका लग्नाची दुसरी गोष्ट। सुख घाली माझ्या दारी पिंगा। हे हे काय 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 वेडेपणा होता हा राधा? काय काय केलंस तू आता? हे सगळं सगळं व्यवस्थित चालू असताना मध्येच का वागतेस तू असं राधा? काय व्यवस्थित चालू आहे घनश्याम? आपल्यात जे काही घडतंय ते कळत नाहीये का तुला? काय घडतंय आपल्यात? आपल्यात काहीही घडत नाहीये। आपल्यात जे घडायचं होतं ते घडून गेलं, ते संपलं। आता उगाच मुद्दामून पुन्हा सिच्युएशन कॉम्प्लिकेट करू नकोस राधा, प्लीज। इथून पुढे मला माझं उरलेलं संपूर्ण आयुष्य अत्यंत साधं, सोपं आणि सिंपल हवंय राधा। आय वॉन्ट इट सिंपल। मला पण सुपर्ब। मला पण इथून पुढचं माझं आयुष्य साधं, सरळ, सोपं, सिंपल हवंय घनश्याम। आणि म्हणूनच मी आता स्वतःशी खोटं नाही बोलणार। का झापडं लावून जगायचं? का फसवायचं ना मी स्वतःला? म्हणजे घनश्याम, आपण लग्न केलं तेव्हा माझा फोकस खूप क्लिअर होता। मला वाटलं होतं साधं सोपं तर आहे सगळं। हे लग्नाचं बंधन वाटलं होतं मला तेव्हा। पण नंतर लक्षात आलं की गोष्टी इतक्या साध्या नाहीयेत। कुठलंही बंधन हे इतकं साधं असूच शकत नाही। मी ना एक रिंगण करून घेतलं होतं स्वतःभोवती। छोटंसं जग होतं माझं। त्या रिंगणाच्या आत प्रवेश होता फक्त पप्पांना। मी लग्न होऊन आपल्या घरात आले, सगळी माणसं माझ्या आयुष्यात आली आणि मग माझ्या लक्षात आलं की लग्न म्हणजे काही बंधन नाहीये। उलट उलट मला आणखीन मोकळं वाटायला लागलं। माझं जग विस्तारलं, मला नवी दृष्टी मिळाली। लग्नाच्या गाठी असतात ना घनश्याम, त्या नाती बांधणारी असतात। खूप माणसं आली माझ्या आयुष्यात, नव्या गोष्टी, नवीन नाती। हे सगळं मला खूप खूप आवडतंय मनापासून। आणि मला आता माझं पूर्वीचं काही नकोच आहे। या सगळ्या नव्या गोष्टी हव्यात मला माझ्या आयुष्यात। ही नाती हवी आहेत, हा ओलावा हवाय, हे बदल हवेत। आणि आणि मला तू हवायस घनश्याम। एका लग्नाची दुसरी गोष्ट। सुख घाली माझ्या दारी पिंगा।